विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आज 20 मार्च आहे। अजून 10 दिवस सगळ्या कोचिंग क्लासेस सुट्टी असणार आहे। शाळा, कॉलेजेस, क्रॅश कोर्स सगळं बंद असणार आहे। ओके, बर, ही काही सुट्टी आपल्याला एन्जॉय करण्यासाठी दिलेली नाहीये, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा। हां, आता तुम्ही मला म्हणाल हां आम्ही एन्जॉय करत नाही, अभ्यास करतोय, तसं नाही आहे। स्पेन, इटली, अख्खा युरोप, इथं काय झालं मी तुम्हाला जस्ट एक्सप्लेन करतो। इटली सारख्या देशात जेव्हा कोरोनाचे पेशंट मिळायला सुरुवात झाले म्हणूया आपण, तेव्हा तिथल्या गव्हर्नमेंटनं पण अशाच शाळा कॉलेजला सुट्टी दिली। तिथल्या लोकांनी ती सुट्टी एन्जॉय केली, लक्षात घ्या। त्यांनी स्वतःला घरात आयसोलेट करायला पाहिजे होतं, इकडं तिकडं फिरणं टाळायला पाहिजे होतं, गर्दीचे कार्यक्रम नको घ्यायला पाहिजे होते, पण तसं झालं नाही। युरोपमधल्या देशांनी कोरोनाला सिरियसली घेतलं नाही का? कारण त्यांना कदाचित गर्व असेल की आमच्याकडे खूप चांगल्या फॅसिलिटीज आहेत, खूप डॉक्टर्स आहेत, खूप हॉस्पिटल्स आहेत। पण इटली सारख्या देशात कंडिशन अशी आहे आज की हॉस्पिटलमध्ये बेड्स अवेलेबल नाही आहेत, इतके पेशंट झालेत। आजार घातक नाहीये, कोरोना घातक नाहीये, तो बरा होतोय, अरे पण पेशंट्स वाढले तर रिसोर्सेसवर परिणाम होतोय, म्हणजे थोडक्यात औषधं त्यांना पुरले तर पाहिजेत ना। मग आपल्या देशाचा मला अभिमान एवढ्यासाठी आहे की मान्य आपला देश युरोप एवढा विकसित नसेल, पण आपण कंडिशन बऱ्यापैकी हँडल केले। मी माझ्या क्लासला सुट्टी दिले, मी माझ्या पेरेंट्सना क्लासमधल्या म्हणतो की मला भेटायला येऊ नका, तुम्ही तिथं आहे तिथंच थांबा। साताऱ्यात अभिमानानं सांगायसारखी गोष्ट आहे की भारतात आता कोरोना स्टेज 2 मध्ये पोहोचलेला आहे, तरी पण साताऱ्यात एकही पेशंट नाही आहे, तेवढी काळजी घेतली गेली। पुण्यात स्वतःहून व्यापाऱ्यांनी बंद ठेवलेत सगळे, मग ह्या गोष्टी गरजेच्या आहेत। कोरोनाचा एक प्लस पॉईंट काय लक्षात घ्या की इथून पुढं आपल्या देशात लोकांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे, लोक आता हात धुतायत 4-4 वेळा, लक्षात घ्या। ठीक आहे, माझ्या मुलाला जिथं सांगायला लागत होतं स्वतःहून, आता स्वतःहून धुतोच, प्लस मला विचारतो हात धुवा। बघा, म्हणजे लहान मुलं सुद्धा जागरूक झालेत। मग कोरोना तर नाहीच टिकणार आहे, लक्षात घ्या, पण त्याचबरोबर बाकीचे बरेचसे आजार जे केवळ म्हणजे हात न धुतल्यामुळे जे होतात ना, ते सुद्धा कमी होणार आहेत। बरं, हे झालं सगळं कोरोनाचं। आता आपलं काम काय हे मला तुम्हाला एक्सप्लेन करायचं, म्हणजे आजचा व्हिडिओ हा मी आजची स्ट्रॅटेजी तुम्हाला देणार आहे। का? कारण माझ्या सुद्धा क्लासमधले स्टुडंट मला विचारतात की सर आज काय करू। बघा, म्हणजे करायचं आहे पण स्ट्रॅटेजीची गरज वाटते, तेव्हा मी तुम्हाला सांगतोय काय ते बघा की रोजची स्ट्रॅटेजी अशी ठेवा की फिजिक्सचे 2 टॉपिक, ओके। मग मी ठरवलंय की आज केटीजी आणि ग्रॅव्हिटेशनचा व्हिडिओ कालच अपलोड केलाय, मग तो बघितला नसेल तर बघा, फॉर्म्युले पाठ करा, PDF सॉल्व करा, तुम्हाला हा टॉपिक ह्याच्यावरचे 2 क्वेश्चन्स, 1 किंवा 2 कन्फर्म येणारच तुम्हाला। केटीजी कायनेटिक थेअरी ऑफ गॅसेस, ह्याच्यावरती 2 ते 3 क्वेश्चन्स आहेत, लक्षात घ्या। त्याच्यामध्ये सांगू का तुम्हाला मी, रेडिएशन इझी आहे, कायनेटिक थेअरी ऑफ गॅसेस इझी आहे, थर्मोवरती क्वेश्चन जास्त येत आहेत की जो पाठ केला जात नाही, ते CP/CV = R, ते डायटोमिक, मग ते सुद्धा परफेक्ट करा। ते झालं की केमिस्ट्री। आता थांबा, मी काल केमिस्ट्रीचा व्हिडिओ सुद्धा तयार केलाय, अपलोड कदाचित केला असेल किंवा नसेल, म्हणजे असं काय म्हणतो माहिती का मी, कारण मी एकदम व्हिडिओ जास्त तयार करतोय आणि अपलोड करताना एखादा दुसरा व्हिडिओ पुढे मागं होतोय, पण ह्याचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेलच। थर्मोडायनॅमिक्सचे 3 क्वेश्चन्स कंपल्सरी आहेत। पहिला 2018च्या अगोदर तर 4 क्वेश्चन्स असायचे, आता 3 कंपल्सरी आहेत। मी प्रत्येक पेपर चेक केलाय आणि तिन्हीच्या तिन्हीमध्ये ना 100% फर्स्ट लॉ वरती क्वेश्चन आहे, मॅथमॅटिकल इक्वेशन फॉर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, नाहीतर 100% वर्क डनचं विचारलंय। आणि मी माझ्या क्लासमधल्या मुलांना ज्यांनी मला फोन केले त्यांना काय सांगितलंय की थर्मोडायनॅमिक्स मधले सॉल्व्ड प्रॉब्लेम आणि एक्सरसाइज मधले A to Z सॉल्व्ह करा, दुसरं काही येणार नाही। आता हेसेस लॉ उलट टेस्ट मधले न्यूमरिकल्स अवघड आहेत, पण जे CET ला आलेले आहेत ते खूप इझी आहेत, लक्षात घ्या। त्यामुळे तुम्ही उद्या काय करणार, थर्मोडायनॅमिक्स, ओके। पण केमिस्ट्रीमध्ये थर्मोडायनॅमिक्स करायला होतोय कारण त्याच्यातले 3 क्वेश्चन्स कंपल्सरी आहेत, पण त्यानंतर काय, नेम रिॲक्शन्स। आता माझ्याकडे जी 1-2 मुलं घरात राहायला आहेत माझ्याकडे ना, गेले 2 दिवस आम्ही नेम रिॲक्शनचा स्टडी करतोय, आम्ही सारखं डिस्कशन करतोय, एकमेकाला सारखे प्रश्न विचारतोय। स्टीफन्स रिॲक्शन तुम्हाला माहित आहे, नायट्राइल, त्याच्यानंतर मेन डिस रिडक्शन, परत नायट्राइल, त्याचं पुन्हा काय रिडक्शन आहे। त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का, सँडमेयर्स रिॲक्शन, गॅटरमन, विचारा ना एकमेकाला, ठीक आहे। म्हणजे थोडक्यात डिस्कशन करा, नेम रिॲक्शन सगळ्या क्लिअर करा, म्हणजे 10 मार्काचे, पण नेम रिॲक्शन्स आपल्याला रोज करायचे, हे लक्षात घ्या। म्हणजे आपलं काय ठरलंय, फिजिक्सचे 2 टॉपिक करूया आपण हे, आणि असा रोज व्हिडिओ मी सकाळ सकाळी एक अपलोड करेन की जेणेकरून दिवसभर तुम्हाला काय करायचं ह्याची स्ट्रॅटेजी मिळत राहील, रोज 10 दिवस। आणि पुन्हा तेच
मी सांगितले म्हणून हेच टॉपिक करायचे असं काही नाही आहे. ज्याला आवडेल तो फॉलो करेल, नाहीतर तुम्ही हुशार आहातच, लक्षात घ्या. आता मॅथ्सचं मात्र मी सांगितलंय पेपर रोज 2 सॉल्व करायचेत, करायचेच आहेत, हे लक्षात घ्या. का की पेपर सॉल्व करा. तुम्ही आज जर इंटिग्रेशन घेऊन बसला तर 10 दिवसात पण नाही होणार. एवढे टाइप्स वगैरे सगळ्यात लक्षात घ्या. मग एक टॉपिक घेऊन बसू नका. तुम्ही काय करा, पेपर घ्या, बघा तुम्हाला कितपत जमतंय. मग त्यात नंतर वाटल्यास असं करा, नाही हा टॉपिक मला जाणवलं की ह्याच्यातले क्वेश्चन्स मला येत नाही आहेत, मग तो रिवाइज करा. मॅट्रायसेस शॉर्टकट्स वापरा. लॉजिकमध्ये नाही आहेत शॉर्टकट. ट्रूथ टेबल वगैरे आलं तर ड्रॉ करावं लागतंय. जेईला सुद्धा ट्रूथ टेबल विचारतायत. मग काय विचारतायत, टाउटॉलॉजी, कॉन्ट्राडिक्शन ते विचारतायत, लॉज वगैरे विचारतायत. म्हणजे थोडक्यात मला म्हणायचं आहे काय की पेपर सॉल्विंगमुळे आपल्याला आयडिया येईल. ओके, बरं क्लासमधल्या मुलांना मी काय सांगेल ते सांगतो. 50 क्वेश्चन्स आहेत, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, मान्य आहे. मग त्यांना मी काय सांगितलंय की आता ठीक आहे, आता आपण काय लॅपटॉपवर नाही सॉल्व करत, आपण ऑफलाईनच गोल रंगवतोय म्हणूया. पण मी त्यांना सजेस्ट काय केलंय बघा, मी त्यांना म्हणलंय की जेवढे येते तेवढं सॉल्व करा. ओके, त्याला काहीतरी वेगळा टिक मार्क करा आणि ज्याला तुम्ही गोळ्या मारणार आणि लक्षात घ्या तिथं काहीतरी मार्किंग करा. तेही सांगतो तुम्हाला की माझ्या भावाला फिजिक्समध्ये 50 पैकी 50 होते CETत. ओके, पण त्याला 5 क्वेश्चन्स येत नव्हते ऑलमोस्ट. मग त्यानं तिथं थिंकिंग केलंय, विचार केलाय, चुकीचे 1-2 ऑप्शन कॅन्सल करून मग त्यानं ते गेस केलंय, पण ते 5च्या 5 बरोबर आले ना. म्हणजे तुम्हाला गोळ्या मारायचा बघा, ह्याला 2-3 शब्द आहेत. मी एका मुलाला विचारलं तू काय म्हणतो, तो मला आम्ही म्हणतो तुक्का मारणे. मग एक जण म्हणतात तुक्का मारणे, एक जण म्हणतात गोळ्या मारणे. लक्षात घ्या, हे कसंही करायचं नाहीये तुम्हाला. लक्षात घ्या, इथं ना एक जरी ऑप्शन कॅन्सल केला तरी प्रोबॅबिलिटी खूप वाढते. ऑलमोस्ट 33% होते. तुम्हाला जर 2 चुकीचे ऑप्शन्स कॅन्सल करायला जमलं तर 50% प्रोबॅबिलिटी आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही काय करा की ज्या गोळ्या मारणार आहेत त्याला वेगळ्या खुणा करून ठेवा आणि पुन्हा अनालिसिस करा की त्यातले किती बरोबर आले. पण पेपर झाल्यानंतर जे तुम्हाला क्वेश्चन्स येत नव्हते ना ते सॉल्व करा. पण धोकादायक काय तुम्हाला सांगतो, धोकादायक कंडिशन अशी आहे की मला तो क्वेश्चन येत होता, पण सिली मिस्टेकनं मार्क घालवले. हे असं नको आहे, हे असं बिलकुल नको आहे, लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेलं आहे आजची स्ट्रॅटेजी. ऑलमोस्ट 10 मिनिटाचा व्हिडिओ तयार होतोय, लक्षात घ्या. पण हे गरजेचं आहे, हे एवढं आज व्हायला पाहिजे. आणि एवढं आपण केलं ना तर कोणीही आपल्याला रोखू शकणार नाही. ठीक आहे, मग चला अभ्यासाला सुरुवात करा. दिवस आजचा बिलकुल वाया घालवू नका. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.